हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। तर इथे माझ्याकडे लार्ज रसेल हॉपचा राईस कुकर आहे। तर खूप आणि असा हेल्पफुल आहे तो राईस कुक। त्याच्यामध्ये छान आणि असा मोकळा होतो। त्याच्यानंतर तुम्ही डिशवॉशरमध्ये सुद्धा टाकू शकता आणि 14 लोकांसाठी याच्यामध्ये छान असा राईस तयार होतो। प्रत्येकी 200 ग्रॅम असा राईस येतो। तसा तुम्ही 14 पीपलला सर्व करू शकता। तर असा हा राईस कुकर आहे। तर मी आता याच्यामध्ये सोयाबीनची बिर्याणी बनवले। तर मी तुम्हाला दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये की सोयाबीनची झटपट अशी बिर्याणी कशी बनवतात ती बिर्याणी मसाला वापरून। तर छान आणि असा मोकळा राईस होतो त्याच्यात आणि कुठेही स्टिकी वगैरे असा राईस झालेला नाही आहे। तर छान आणि यूजफुल असा आहे तो राईस कुकर आणि आपल्याला बघायला लागत नाही। एकदा राईस शिजायला टाकल्यानंतर तो आरामात असा 10 ते 15 मिनिटात रेडी होतो। तर मी तुम्हाला आता दाखवते कसा आहे तो हा राईस कुकर। तर आता हा रसेल हॉपचा राईस कुकर आहे। तर त्याच्यामध्ये त्याचं राईसचं भांडं येतं। व्हाईट भांड्यामध्ये तुम्हाला जर काही व्हेजिटेबल बॉइल्स करायचे असतील तर तुम्ही टाकू शकता आणि ह्याच्यामध्ये राईस बनवायचा असतो। तर सगळ्यात मोठा राईस कुकर आहे, म्हणजे 14 लोकांना आरामात राईस होतो त्याच्यात आणि खूप छान आहे, सेफ आहे। म्हणजे 8 वर्षापासून मुलं बनवू शकतात ह्याच्यामध्ये राईस। खूप आणि छान अशी यूजफुल वस्तू आहे ही। तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल। आणि ह्याच्याबरोबर हा स्पून येतो आणि हाच स्पून वापरायचा असतो, कारण की दुसरा स्टीलचा वगैरे स्पून वापरल्यानंतर त्याला स्क्रॅच वगैरे पडू शकतात। त्याच्यामुळे हा स्पून वापरायचा आणि 20 मिनिटात राईस रेडी होतो। तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया आपण सोयाबीनची बिर्याणी कशी बनवतात ती। तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग। बाय बाय, टेक केअर।